नमस्कार, माझं नाव हेमंत किरकिरे। आजपर्यंत तुम्ही मला एक गायक किंवा वादक किंवा म्युझिक टीचर म्हणून बघत आलात किंवा ओळखताय, तर आज मी तुमच्यासमोर एकदम वेगळाच विषय घेऊन येतो आहे। तो म्हणजे शोभिवंत मासे कसे पाळावेत किंवा फिश ॲक्वेरियम कसं असावं। आणि हा व्हिडिओ ज्यांच्यासाठी आहे की जे बेसिक ॲक्वेरियम नवीन म्हणजे ज्यांना मासे पाळण्याचा छंद सुरू करायचा आहे, तर त्यांनी कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे मासे पाळताना, जेणेकरून आपले मासे मेले नाही पाहिजेत, त्याच्यासाठी कुठली कुठली काळजी घ्यायची। तर अगदी फिश टँक आपल्या सेटअप पूर्ण मी बेसिक सेटअप तुम्हाला आज समजावून सांगणार आहे। तर सुरुवात करूया। तर सुरुवात आधी करायची म्हणजे आपल्या घरातली अशी एक छानपैकी जागा शोधून ठेवायची की जिथे आपला फिश टँक राहील व्यवस्थित। आणि फिश टँकची साईज अर्थात आपापल्याप्रमाणे ठरवू शकता की ती 1 फुटाचा हवा आहे, 1.5 फुटाचा हवा आहे, 2 फुटाचा हवा आहे। तर ही माझ्या घरची जागा आहे, एकदम स्पेशल फिश टँकसाठी मी निवडलेली जागा आहे, जिथे स्विच बोर्ड पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि मागे एक्सटेन्शन बोर्ड। तर पहिलं तुम्हाला मी फिश टँक दाखवतो। माझी बायको प्रणिता शूटिंग करते, तिला सांगतो थोडं पुढे आणि फिश टँक आपण दाखवूया त्यांना। हा झिलॉंग कंपनीचा फिश टँक मी घेतलेला आहे, 20 इंच, म्हणजे ऑलमोस्ट पावणे दोन फुटाची त्याची अशी लांबी आहे आणि तेवढीच साधारण 1.5 फुटापर्यंतची ही त्याची उंची आहे। आणि हा इम्पोर्टेड आहे, म्हणजे चायना कंपनीचा फिश टँक आहे। आणि ह्याच्यात असं एक लाईटची LED लाईटची पट्टी येते आणि इथून जवळून पण दाखव। आणि इथे नंतर मी तुम्हाला तो टॉप फिल्टर पण ह्याच्यात इनबिल्टच येतो, तो मी तुम्हाला नंतर लावल्यावर दाखवेनच, झिलॉंग कंपनीचा आहे। 3000 रुपयाला मी आणलेला होता हा। तर वेगवेगळी प्राईस असू शकते, 500-1000 रुपये वर खाली, पण साधारण 3000 रुपये रेंज आहे। आणि ह्याच्यात हा फिश टँक, ऑक्सिजन फिल्टर आणि लाईट एवढं येतं। तर सुरुवात करायची म्हणजे फिश टँक आपण एका जागी ठेवलं आहे, त्याच्यानंतर आता ह्याच्यात आपल्याला एक बॅक्टेरियाची पावडर टाकायची आहे। ती का ते मी सांगतो। हां, तर हा बॅक्टेरिया मी त्याच्यात मेन फिश टँकमध्ये घालणार आहे। सेटअप करण्याची सुरुवात ही बॅक्टेरियाने होते। बॅक्टेरिया कशाला, तर बॅक्टेरियामुळे तुमचं पाणी खूप स्वच्छ राहायला मदत होते आणि पाण्यामध्ये जमा झालेला जो अमोनिया असतो तो हा बॅक्टेरिया नष्ट करतो पूर्णपणे। तर ओझी पॉलिश नावाची ही कंपनी आहे, बायोक्युअर, ॲमेझॉनवरून खूप तुम्हाला स्वस्तात मिळेल। ही बॅक्टेरियाची पावडर असते, ती साधारण 100 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा एवढं त्याचं प्रमाण असतं, साधारण 1 चमचा आहे। तर हा मी असा जर थोडासा पुढे घालून दिसत असेल तिथूनच घेईन। हे मी टँकमध्ये आत्ता मी काही घातलेलं नाही आहे, रिकामा टँक आहे। असा पूर्ण हा बॅक्टेरियाची पावडर मी आतमध्ये घालतोय। 3 प्रकारचे बॅक्टेरिया यात आहेत, एक रेग्युलर बॅक्टेरिया, आणि त्या बॅक्टेरियामध्ये काही घटक असे असतात की 100% बॅक्टेरिया असेल तर त्यातला सगळ्याच बॅक्टेरिया जागा होतो असं नाही पाणी ओतल्यावर। काही बॅक्टेरिया हा शांतपणे झोपून असतो, तर त्यांना उठवण्यासाठी, झोपलेल्या बॅक्टेरियाला जागा करण्यासाठी म्हणून एक दुसरा बॅक्टेरिया असतो। आणि तिसरा बॅक्टेरिया की त्या बॅक्टेरियाला खायला काय म्हणून मग तिसरं त्यांचं खाणं असं, असे 3 बॅक्टेरियाची पावडर ही मिळून अशी असते। तर तुम्ही ती घेऊ शकता ॲमेझॉनवर। तर आता बॅक्टेरियाची पावडर ओतून झालेली आहे, आता आपण ह्याच्यात टँकमध्ये सजावट करणार आहे आपल्या फिश टँकमध्ये। तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे त्याची सजावट करू शकता, असतात माती असते, वेगवेगळ्या प्रकारचे खडे असतात, दगड असतात। तर आम्ही आता पहिलं आमच्याकडे रेती आहे, ती याच्यात इन्स्टॉल करणार आहोत, बघूया। तर आता ही काळ्या कलरची रेती आहे किंवा सँड म्हणूया आपण, ती आता मी टँकच्या तळाशी घालणार आहे। पहिला लेअर आम्ही याचा करणार आहे। प्रत्येकाची आयडिया वेगवेगळी असते, आमची ही आयडिया आहे। पूर्ण टँकमध्ये आम्ही घालणार आहे काळी रेती, ठीक आहे। काळी रेती घातली, आता थोडी त्याची लेव्हल एक समान करून घेतो। यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बेसिक टँक सेटअप करण्याचे आहेत, पण ते सगळे हिंदी किंवा इंग्लिशमध्ये आहेत। मी मुद्दाम मराठीमध्ये हा व्हिडिओ करतोय। होप, आय होप तुम्हाला की नक्की आवडेल व्हिडिओ। कृपया जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। येस, ही आता काळी वायू आपली घालून झालेली आहे। आता ही पांढरी वायू आहे किंवा पांढरी सँड आहे, ती आता मी टँकमध्ये इन्स्टॉल करतोय।
पांढरी रेती घालून झालेली आहे फिश टँकमध्ये आणि आता त्याची लेवल करून घेतो. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की पांढरी वाळूचा मी पूर्ण एक लेअर तयार केलेला आहे. आणि आता यापुढे एक सरप्राईज आहे की माझ्या बायकोच्या डोक्यातली आयडिया आहे, अजून एक वेगळं डेकोरेशन आम्ही करणार आहे, ते करून झाल्यावर डायरेक्ट दाखवतो. माझी बायको वेगळं एक डेकोरेशन तिच्या डोक्यातली कल्पना आहे ते करते. हे आम्ही रंगीत दगड घेतले, त्याला पेबल्स असं म्हणतात. वेगवेगळ्या कलरचे ते असतात, साधारण असे असतात, छान दिसतात. तुम्हाला जर हवं तर तुम्ही ते वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी त्यांना काही फरक नाही. कदाचित तुम्हाला कळलं असेल की ही कुठली आयडिया आहे. तांबडा आणि नंतर आम्ही नारिंगी रंग घालतोय. आणि अशा तऱ्हेने परिणीताने एक वेगळं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. आम्ही रेनबो तयार करण्याचा प्रयत्न केला आहे अर्ध्या पार्टमध्ये, आणि अर्ध्या पार्टमध्ये आम्ही प्लेन व्हाईट सँड ठेवले. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, टँकचा जीव म्हणजे त्याचा फिल्टर, आता टॉप फिल्टर मी इन्स्टॉल करतोय. हा, तर आता मी टॉप फिल्टर इन्स्टॉल केलेला आहे याच्यामध्ये. तुम्ही जवळ येऊन तुम्हाला दाखवतो मी. साधारण असा टॉप फिल्टर असो, टँक बरोबरच मिळतो त्यामुळे तो परफेक्ट कट टू कट साईज असते. इथे तुमचा बायोमिडिया आणि त्याचा स्पंज असतो, तो मी ठेवणार आहे, तो दाखवतो ठेवून. इथून नंतर खाली आलं रे पॉवर फिल्टर असतं. इथून ह्या नळीतून खालून नको नाही, ह्या नळीतून पाणी खेचलं जातं, पाणी इथे वर येतं आणि ह्या बाजूने याचं आउटलेट आहे, परत इथून पाणी खाली जातं आणि इथून ह्या नळीतून इथून नको त्या माशांना ऑक्सिजनचा फवारा येतो, तिथून ऑक्सिजन मिळत राहतं. तर हा सेट मी केलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बायोमिडिया. हे बघा, जरा जवळून दाखव. हा, तर बायोमिडिया म्हणजे काय ते तुम्हाला मी सांगतो. बायोमिडिया म्हणजे एक प्रकारचं असं हे वेगळ्या मातीचं सगळं वेगवेगळं साधनं असतात. तर त्याने काय होतं, हा बायोमिडिया आपल्याला टँकच्या टॉप फिल्टरमध्ये घालावा लागतो. म्हणजे त्याच्यावरून जेव्हा पाणी जातं तर पाण्यातले सगळे जे घाण आणि सगळा कचरा जो असतो त्या बायोमिडियामध्ये साठून राहतो आणि बॅक्टेरिया तयार व्हायला त्याने मदत होते. फिश टँकमध्ये बॅक्टेरिया तयार होणं खूप महत्त्वाचं असतं आणि तो कायम राहणं खूप महत्त्वाचं असतं, म्हणून यासाठी वेगवेगळे बायोमिडिया असतो. तर हा एक आहे, तुम्हाला ओळख करून देतो. ह्याला म्हणतात बायो होम असं ह्याला म्हणतात. हा जरा बऱ्यापैकी महाग असतो, साधारण ते त्याची किंमत असते 2000 रुपये किलो. तर साधारण एवढ्या टँकला म्हणजे 20 इंची टँकला 1/4 किलो बायोहोम चालेल. त्याच्यानंतर ह्याला म्हणतात बायो बॉल्स, अशा प्रकारचे प्लास्टिकचे बॉल्स असतात आणि त्याच्यामध्ये वेगळा एक स्पंज असतो, त्याच्यातून सगळा कचरा अडकतो. त्यानंतर ह्याला म्हणतात सिरॅमिक रिंग्स, सिरॅमिक्स रिंग आहेत ह्या, ह्या पण त्याच्यावर टाकायच्यात आपल्याला. आणि ह्याला म्हणतात ॲक्टिवेटेड कार्बन, म्हणजे जळलेला कोळसा असतो त्यापासून बनलेलं असतं हे, ॲक्टिवेटेड कार्बन ह्याला म्हणतात. आणि ह्या चारही वस्तू आपल्याला या टँकच्या फिल्टरमध्ये इन्स्टॉल करायचे, ते मी करतो आणि तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला हा टॉप फिल्टरबरोबर मिळालेला स्पंज तो मी आधी घालतोय. त्यानंतर बायोमिडिया आहे आपला बायो होम, ते मी इथे ठेवतोय. आधी स्पंज ठेवायचा असतो, त्याच्यानंतर आपला जो काही बायोमिडिया असेल तो एकसारखा पसरवून घेतोय. हे सगळ्यात बेस्ट बायोमिडिया आहे बायो होम, म्हणजे नुसतं तुम्ही बायो होम टाकलं तरी चालणार आहे असं काही नाही, की सगळंच बायोमिडिया तुम्हाला इन्स्टॉल करायचं. माझ्याकडे आहे, अमेझॉनवर तुम्हाला मिळेल सिरॅमिक रिंग्स आणि बायो बॉल्स वगैरे, का ॲक्टिवेटेड कार्बन तुम्हाला खूप स्वस्तात मिळतं अमेझॉनमध्ये दुकानापेक्षा, त्यामुळे तुम्ही तिथूनच घ्या वेगवेगळ्या साईटवरून. त्यानंतर मी ह्या सिरॅमिक्स रिंग आहेत, सिरॅमिक्स रिंग त्या इथे मी टाकतोय. आणि बायोबॉल्स आणि ॲक्टिवेटेड कार्बन ही एक त्याच्या बरोबरच मिळालेली नेटची बॅग आहे, त्यात मी भरतोय. आणि ही बॅग अशीच्या अशी इथे ठेवून देतोय. ह्याच्यावरून पाणी कायम जात राहणार आहे, त्यामुळे तेच आपल्याला हवं आहे की त्याच्यावरनं पाणी पास झालं पाहिजे, म्हणजे सगळ्या बरोबर तो बायोमिडिया आपला सक्सेसफुल होईल आणि बॅक्टेरिया तयार होईल. तर अशा तऱ्हेने आपला टँकचा सुरुवातीचा म्हणजे पाणी घालण्यापूर्वीचा सेटअप तयार आहे. आणि तुम्हाला याच्यात अजून काही शोपीस वगैरे ठेवायचं असेल तर ठेवू शकता. आम्ही एक छोटंसं शोपीस ठेवतो आणि परत येतो.
आणि हा तर एक आम्ही एक वेगळं ड्रम सारखा आहे ते इन्स्टॉल केलं, कारण त्याच्यामध्ये मासे आतमध्ये जातात. आणि आता आपण काय करणार, त्याच्यात काय होत होणार आहे सांग. आम्ही आता आता मी पाणी ओततोय. हे पाणी 8 दिवस जुनं पाणी आहे, लक्षात ठेवा. ताज्या पाण्याने कधीच मासे जिवंत राहत नाहीत. मासे ठेवायला कायम जुनं पाणी पाहिजे, 8 दिवसाचं जुनं पाणी आहे. आता हळूहळू होतोय डेकोरेशनमुळे, डायरेक्ट पाणी आपल्याला ओतता येत नाही तर डेकोरेशन बिघडू शकतं. म्हणून ह्या ठेवलेल्या एका आर्टिफिशियल पार्टवर मी पाणी ओततोय. आणि पूर्ण पाणी भरून झालं की आपण येऊया परत. हा, एक दोन गोष्टी सांगायच्या राहिलेल्या, ते सांगतो की जेव्हा आपण रेती आणि ते दगड वगैरे वेगवेगळे आपण टाकतो तेव्हा आठवणीने आधी धुवून घ्यायचे, डायरेक्ट टाकायचे नाही. किंवा त्याच्यात कारण काळा सगळा असा कचरा असतो, मळ असतो. 4-5 वेळा साध्या पाण्याने धुवून घ्यायची, साबण वगैरे काही लावायचं नाही. साध्या पाण्याने ती रेती पूर्ण धुवून घ्यायची जोपर्यंत काळा मळ निघून जात नाहीये तोपर्यंत. आणि हा पण जो बायोमिडिया आपण घातलेला आहे तो पण मी एकदा धुवून घेतलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. करतोय सेटअप. आम्ही अजून एक ते काळ्या कलरचं शोपीस त्याच्यात ऍड केलेलं आहे, त्यामुळे अजूनच ग्रेस आली आमच्या फिश टँकला. थोड्या वेळ तुम्ही बघाच कसा दिसतोय ते. तर आता पाणी आम्ही ऑलमोस्ट भरून, ऑलमोस्ट म्हणजे पूर्ण आम्ही पाणी भरलेलं आहे. टँकच्या ह्या लेवल पर्यंत पाणी लागतं फिल्टरच्या वर. ते ऑक्सिजन मधलं म्हणजे जे पॉवर फिल्टर आपल्याला दिसतंय त्या लेवल पर्यंत म्हणजे ह्या बॉर्डर पर्यंत पाणी भरलेलं आहे. हे जे आहे खडे मीठ ते आपल्याला टाकायचं आहे. साधारण एवढ्या टँकला साधारण एवढे एक म्हणजे 2 चमचे हे मीठ आहे, ते मी पाण्यात टाकतोय. खडे मीठ, साधं मीठ नका टाकू. त्यानंतर पाणी जेव्हा आपण नवीन टाकतो, म्हणजे जुनंच पाणी 8 दिवसात, तरी पण त्याच्यात थोडं क्लोरीनचं प्रमाण असतं. ते क्लोरीन त्यातून निघून जाण्यासाठी म्हणून हे एक क्लोरीनचं लिक्विड मिळतं. 3 बुच मी टाकणार आहे याच्यामध्ये. 3 बुच मी घातलं आहे याच्यामध्ये. आता टँकचा सेटअप आपला करून झालेला आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट फिल्टर सुरू करणं. आता फिल्टर सुरू करतोय, जरा जवळ घेऊन आहे कॅमेरा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय होणार आहे. ह्या पाईप मधून पाणी येत आहे, हे आपल्या सगळ्या बायोमिडिया मधून जाणार आहे. आणि ते पाणी ह्या आउटलेट मधून खाली येत आहे. खालून पण दाखवत आहे असं ते तिथून खाली पडतं. म्हणजे पाणी सारखंच फिल्टर होत असं, त्यातली घाण सारखी वर खाली होऊन त्या फिल्टरमध्ये आपल्या अडकते. आणि आता हे झाकण बंद करतोय. बघा आता आपला टँक कसा दिसतोय. आणि अशा तऱ्हेने आमचा फिश टँकचा सेटअप तयार झालेला आहे. अजून आम्ही मासे त्याच्यात टाकलेले नाही आहेत, लक्षात ठेवा. असा सेटअप केल्यानंतर फिल्टर सुरू करून कमीत कमी 4 दिवस जायला लागतात. हे असं सर्क्युलेट व्हायला पाहिजे, सगळं सर्क्युलेशन पाण्याचं झालं पाहिजे, म्हणजे बॅक्टेरिया आपला पूर्ण तयार झालेला असेल. आणि 4 दिवसानंतर आपले मासे आपण ह्या फिश टँकमध्ये सोडणार आहोत. तर कधीही चुकूनही दुसऱ्या दिवशी किंवा लगेच मासे टाकू नका, मासे मरण्याची संभावना जास्त असते. म्हणून 4 दिवस पेशन्स ठेवा. फिश टँक आपल्या घरीच आहे त्यामुळे काहीच हरकत नाही. मग आता मी हा असाच ठेवणार आहे, 4 दिवस फिल्टर सुरू ठेवणार आहे कायम, लक्षात ठेवा. लाईट तुम्ही बंद केलात तरी चालेल, पण फिल्टर आणि ऑक्सिजन मशीन कायम सुरू पाहिजे 4 दिवस. आणि नंतर आपण त्याच्यात मासे सोडणार आहोत. आता 4 दिवसानंतर आम्ही आमचे आवडीचे मासे त्यात सोडतोय आणि खूपच छान वाटतंय. थोड्या वेळ तुम्हाला परत लाईट दाखवून फायनल सेटअप तुम्हाला दाखवतो. नमस्कार, कसा वाटतोय आमचा फिश टँक? बघा जरा जवळून मी प्रणिताला सांगतो की एकदा कॅमेरा स्थिर ठेवून जवळून एकदा त्याचं हे करा. बघा कसं एकदम मासे मस्त सेट झालेले आहेत आतमध्ये आणि खूप छान कलर दिसत आहेत. वेगवेगळे आमच्याकडे कलरफुल मासे आहेत. विडो आहेत कलर, मुली आहेत सॅन्टाक्लॉज मुली आहे वेगळा, रेड टेल शार्क आहेत, पर्पल विडो आहेत. हे कलर्ड विडो मस्त आहेत, गप्पी मासे आहेत आमच्याकडे, झेब्रा आहेत वेगवेगळे. खूप छान दिसत आहे आणि खूप छान सेटअप आम्ही केलेला आहे. तुम्हाला नक्की आवडला असेल. तर 2-4 गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या ज्या आता मी सांगणार आहे तुम्हाला. तर जेव्हा मासे तुम्ही टाकाल 4 दिवसांनी टँक सेट केल्यानंतर, त्याच्यानंतर दर आठवड्याला, लक्षात ठेवा, दर आठवड्याला टँकमधलं 30% पाणी बाहेर काढायचं आहे आणि नवीन पाणी आतमध्ये घालायचं आहे. 30% बस, त्याच्यावर नाही. पूर्ण जर तुम्ही टँक परत खाली केलात आणि नवीन पाणी घातलं तर मासे मरण्याची शक्यता आहे. त्यामुळे असं कधीच करू नका. एकदा टँकचं सेटअप झाल्यानंतर पूर्ण पाणी आपल्याला कधीच काढायचं नाही, फक्त
30% पाणी बाहेर काढायचं आहे. ह्या काचा आतून अशा स्पंजने पुसून घ्यायच्या चारही बाजूने. हा असा सायफन पाईप तुम्हाला फिश टँकच्या दुकानात मिळेल. हे इन्स्टॉल करून इथून पाणी खाली येतं, नको असलेलं पाणी बाहेर काढता येतं. त्याने पाणी बाहेर काढायचं आणि नवीन पाणी टाकायचं, परत त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि ऑक्सिजन फिल्टर सुरू करायचं. त्याच्यानंतर सगळ्यांना महत्त्वाचा पडलेला प्रश्न असतो की ऑक्सिजन आणि फिल्टरचं मशीन हे किती वेळ सुरू ठेवायचं. तर मी माझं मशीन 24 तास सुरू असतं, कारण सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे ना. फक्त मी जेव्हा सुरुवातीला सकाळी माशांना फीडिंग करतो किंवा खायला घालतो तेव्हा अर्धा तास फक्त ते बंद करतो. त्यांचं खाणं संपलं की लगेच मी फिल्टर माझं सुरू करतो, तरच तुमचं पाणी कायम क्रिस्टल क्लिअर, म्हणजे जे आता तुम्हाला दिसतंय क्रिस्टल क्लिअर पाणी, ते राहू शकेल. बॅक्टेरिया खूप काम चांगलं केलेलं बॅक्टेरिया, म्हणून हे पाणी एवढं छान दिसतंय तुम्हाला. त्याच्यानंतर कधी कधी पाणी खराब जर झालं तुमचं महिन्याने वगैरे, तर त्याच्यासाठी एक वेगळं लिक्विड मिळतं, ॲक्वेरिया क्लिअर नावाचं, अमेझॉनवरून मिळतं. एक बूच ह्याच्यात इन्स्टॉल करायचं, ह्याच्यात कलर असतो ग्रीन किंवा ब्ल्यू कलर असतो, तर तो त्याच्यामध्ये जात आणि ती धूळ असते ती खाली बसून जाते. तर हे तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर तुमच्या फिश टँकमधल्या फिशला किंवा तुमच्या माशाला काही आजार झाला, त्याच्यावर बबल्स आले किंवा फंगल इन्फेक्शन झालं, तर ही टेट्रासिन नावाची गोळी असे सहज मेडिकलमध्ये मिळते. टेट्रासिन ह्या गोळीतली आतली पावडर ह्या टँकमध्ये टाकून द्यायची की साधारण मासा तो बरा होतो. तर मला आशा आहे की तुम्हाला हा माझा टँकचा सेटअप आवडला असेलच. आणि हा माझा मुलगा विराट, ह्यालाही प्रचंड आवड आहे फिश टँकची आणि फिशची. विराट आपले कसे आहेत फिश सगळे? छान छान. तिकडे सांग त्यांना छान छान आहेत म्हणून. कसे आहेत फिश? छान छान आहेत फिश. तर आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही मी सुचवलेल्या कल्पना तुमच्या कृतीत आणा आणि मी दिलेल्या आयडिया तुम्ही वापरून तुमचा नवीन फिश टँकचा सेटअप तयार करा. आणि तुमच्या कमेंट्स वगैरे माझ्या या व्हिडिओच्या खाली नक्की पोस्ट करा. थँक यू व्हेरी मच. बाय बाय. खूप मासे आहेत आणि काय सांगशील? हे पाणी आहे, हे बघ आहे, हे आहे, हे माझे आहे. हा सांगितलं झालं झालं सांगितलंय.